ह्यो उपमा तुम्ही जेवणासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही पोट भरीच हवंय म्हणजे आपण लेमन राईस करतो तसो मसाले टाकून पण तुम्ही मसाल्या भातासारखं सुद्धा जर तुम्ही त्या वेळेत ज्या वेळेत मी ठेवलेलं जशी शेव उकडून तशी डब्यात भरून जर फ्रीज मध्ये ठेवलात हमखास आठवडाभर राहता। पण ह्यो असं मोकळं मोकळं झालं ना तर माका रवत पण नाही। किती भारी मोकळ्या पद्धतीने असं आपलं ह्यो शेव उपमा झालेलो अगदी सुटसुटीत एकदम पण लगदो झालो नाही। एक एक शेव तुम्ही असं मॅगी सारखं उचलून खाऊ शकता। नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचा खूप खूप स्वागत। रविवार इलो की डोक्यात पडतात आटे। सुरुवात होता नाश्त्यापासून। तर नाश्ता काय करायचा तर मी आज घेऊन इले एक वेगळो नाश्तो। वेगळो म्हणजे तुम्ही कैला असाल किंवा करतही असाल तो नाश्तो म्हणजे शेवयाचा उपमा। चला जास्त मी बोलत नाही, आपण जाऊया रेसिपीकडे लगेच। शेव उपमा करण्यासाठी मी वाटीभर शेव घेतलाय आणि हो जाडो शेव घेतलाय आणि बिना भाजलेलो। आणि त्याच्याबरोबर आपले उपमा म्हटलं की वाटाणे इलेच, हे 2 चमचे वाटाणे, 1 टमाटर, त्याच्यावर मी ठेवले कढीपत्तो, मूठभर कोथिंबीर, 4 मिरची आणि त्याच्या खाली बारकोसो कांदो मी जास्त घालत नाही उपमात, 2 चमचे शेंगदाणे, 1 अख्ख्या लिंबू, 1 चमचा मनुका, 1 चमचा काजू 2 तुकडे करून घेतलेले आणि ही छोटो 1 चमचा उडदाची डाळ। आणि लागतला आपल्या जिरा, मोहरी, तूप आणि पाणी। तुपाच्या जागी तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता। आता 2-2 भांडी मी भरत नाही, एकदा शेव वाफून घ्यावा, एकदा भाजून घ्यावा, एकदा उकडून घ्यावा, परत मग फोडणी घाला। एकाच भांड्यात आपण सगळा करायचा। आता ह्या घातले मी तूप, 1 चमचाच घातले। ही जी रेसिपी आहे ना पौष्टिक आहे, कारण त्याला तेल आणि तूप एकदम कमी लागता। तेल घाला नाही तर तूप घाला, पण कमी प्रमाणात। ह्यो जाडो शेवा तुम्ही एकदम बारीक पण शेव गावता आणि भाजलेलो पण गावता। आता मीडियम गॅसवर मी हे का भाजून घेते। तुमका जर लयच घाई असत तर असं नुसतं तूप घालूच्या आधी भाजून ठेवलास तरी चालत। मी सांगते पुढे पुढे भरपूर टिप्स आहेत, मी काही घाई गडबडीत करत नाही, असंच करते। आता बघा मस्त असं खमंग सुगंध सुटाक लागलो, जसं आपण रवो भाजतोय कसं सुटतात तसं। आणि आता ह्याचा कलर पण बदललो। आता हे का आपण एकदम बारीक आच करूया। मी मीडियम ठेवले होते भाजते वेळी। ह्यो असो शेवा ना ह्यो भाजलेलो ह्यो असं सुद्धा तुम्ही डब्यात घालून ठेवू शकता। ह्यो घाई गडबडीत आपल्या उपयोगी पडता, कारण भाजूचा वेळ तेवढं वाचता। बरोबर 5 मिनिटं मी ह्यो भाजून घेतले। ही जी वाटी आहे या वाटीभरच मी शेव घेतले होते, तेवढाच मी पाणी घेतले आणि पाणी टाकते वेळी कधी पण गरम पाणी टाकायचा। मी तकडे पाणी तापत ठेवलेलं आहे। आता ह्या वाटीभर पाणी या बघा मी घालून घेते। थंड पाणी घातला कुठल्याही आपल्या जेवणाच्या रेसिपीत मग ती परत चांबट अशी चिवट अशी होता। ह्याच्यात पण तुम्ही जर थंड पाणी घातलास शेवे करते वेळी तर ते मोकळे मोकळे सुट्टे सुट्टे होणार नाही। आणि तेवढाच प्रमाणाचा पाणी घाला। जर तुमचा जास्तीचा पाणी जर घातला तर तुमका गाळून टाकूचा लागतला, मी ह्या पाणी गाळणार नाही। आता हे का कड येऊक लागलो। आता ह्याच्यात मी चवीपुरता अर्धा लिंबू पिळते, अर्धा लिंबू तसाच ठेवलाय मी। आता हय मी चव नाही म्हणून एका शेवयांका मी हय थोडासाच मीठ टाकते, नंतर आपल्या घालूचा पण हय टाकायचा। आता परत मी मीडियम गॅस करते आणि ह्यो शेव शिजत ठेवते। आता पाणी मीठ आणि लिंबू टाकल्याबरोबर मी झाकण ठेवते आणि 2 मिनिटं आपण हा शेव शिजून घेऊया। चला आता आपण बघूया 2 मिनिटं झाली आहेत बघा, मस्त एकदम मोकळो मोकळो शेव झालो। आता गॅस करते बंद आणि ह्यो काढून घेते। आता ही माझी पद्धत आहे। माका कसं त्या म्हणतात ना आपल्या कशातलं पाणी जर गाळून टाकलं तर सत्व निघून जाता, पण याची दुसरी पद्धत अशी आहे, बरेच जण करतात, तुम्हीही करत असाल की शेव भाजून घ्यायचो मग त्याच्यात 2 वाटी पाणी घालायचं। तर 1 वाटी शेव तर 2 वाटी पाणी घालायचा, मीठ टाकायचं, थोडासा लिंबू पिळायचा आणि त्या पाणी गाळून टाकायचं, म्हणजे आपली जी पुरण चाळूची किंवा चाळणी असतात त्याच्यावर निथळत ठेवायचं, मग तो मोकळं होता। लई जास्तच गरम आहे। लगेच मी बघा गॅस रागवलो, भुरभुराक लागलो, भांडा ठेवला तर असं गॅस भुरभुरता। आता ह्यो उरलेला तूप, ह्यो मोठो चमचा, आपण पोहे खातो तो नाही, ह्यो मोठो चमचा
आपलं तूप तापलेलं, आता घालूया मोहरी. मोहरी जास्त तडतड लागली आणि बारीक गॅस करायची, नाही तर मोहरी खराबता. आता ह्या बाजूक टाकते जिरा. त्याच्यानंतर ह्या बाजूक टाकते आपली उडदाची डाळ. हय तुम्ही चण्याची डाळ सुद्धा घालू शकता, पण माका नाही आवडत म्हणून मी नाही घालत आहे. तुमका आवडत असत तर नक्की घाला. कढीपत्तो आणि इकडे टाकले मिरची. घेऊया ढवळून. मिरचीनी कढीपत्तो फटफटाक लागलो, फोडणी फटफटल्याशिवाय खमंग होत नाही. आता या मिनिटभर मी परतून घेते. कढीपत्त्याचा रंग बदलला. आता मी घालते आपलं हे कांदो बारीक. अरे तुम्ही कांदो नाही घातला तरी चालत, सगळे भाजी घाला जर तुमका अगदी जैन लोकांसारखं करूचो तर. टमाटर तर खातात, टमाटर पण घातलंय. आता हे माझे फ्रोझन मटर आहेत म्हणून मी आधी उकडून घेतले नाही, ते घालून घेते. त्याच्या लगोलग घेते शेंगदाणे. आवडत असतात तर मनुका आणि काजू घाला, नाही घातला तरी चालत, पण उपम्यात काजू असतात जो आपण लग्नात आणि हॉटेलमध्ये खातो त्याच्यात. तर ह्या सगळा परतून घेऊया आपण. आता हे तुम्ही गाजर आणि फरसबी जे आवडत असतील ते भाजे. मी गाजर घालतोय पण मी बारीक तुकडे नाही केले, मी गाजर किसलंय आणि तसा घालतोय. तावो छान लागतं. आणि माझ्याकडे ऑरेंज गाजर नाही, आताच्या सीझन मध्ये लाल गाजर गावतात ता, म्हणून मी ता किसलंय. आता ह्या गाजर किसलेला ता पण घालून घेते, कारण गाजर पण किसाक थोडा हार्ड असता. आता गाजर पण मी ह्या तेलामध्ये परतून घेते, कारण ता सुद्धा शिजाक व्हाया, कारण गाजर ह्या शिजाक थोडा हार्ड असता. आता हे जे आपण घातलं ना, ड्रायफ्रूट म्हणा, शेंगदाणे, सगळा काजू आणि भाजी वगैरे जे घातलं, त्याच्यासाठी शिजूसाठी 2-3 चमचे, म्हणजे जो मगाशी मी तुपाचा चमचा दाखवलाय तेवढा पाणी घालायचा. पाणी सुद्धा थोडा ह्या कोमटच होता, मगाशी मी त्यातला 2 चमचे काढून ठेवलेले पाणी. या भाजी लागूसाठी म्हणजे आपण जा घातलं त्याच्यासाठी मी थोडासा मीठ पण घालते, आणि परत जो अर्धा लिंबू ठेवलेला आहे ता वरसून पिळून घालते मी. आता ह्या ढवळून घेते मी. आता घालते मी 2 चिमूट हळद. हळद मी घालून घेतलंय. जर तुमका आवडत नसत तर नाही घातलास तरी चालत, कारण सफेद उपमा भारी दिसता. आपलं शिऱ्याचं रव्याचं जरी केलं ना तो पण सफेद छान दिसता. त्याच्यात हे कलरफुल आपले जे जातले ड्रायफ्रुट्स आणि भाजी छानच दिसता. आता मी ठेवते झाकण. परत 2 मिनिटभर किंवा मिनिटभर आपण बघूया आपले कितपत हे भाजी शिजतात. हा, मस्त वाफ येलो आणि सुगंध पण येलो. सगळा पाणी जा ओतलेलं आहे 2 चमचे, तर सगळा याच्यातला जिरला. आता आपण बघूया आपले मटर. मटर तर उकाडतलेत, त्यात काही प्रश्नच नाही. हा, उकाडले. हात भाजता हे बघा, हातान शेपले म्हणजे उकाडले. आणि काजू भाजलेलेच असतात, त्यात काही प्रश्नच नाही. चला आता आपण ह्यो शेव घालून घेऊया. ह्यो असं सुटसुटीत हातान टाकलास तरी चालत. ह्यो बघा किती सुटसुटीत झालो. हा बघा किती सुटसुटीत झालो आपलं शेव. ह्यो मी ज्या पद्धतीने केलंय त्या पद्धतीने तुम्ही शेव उकडून घेतलास तर बिंदास ह्यो शेव हाताळू शकतास, म्हणजे ढवळू शकतास असो. नाहीतर तुम्ही जर दुसऱ्या पद्धतीने केलास आणि जर तो लगदा झालो की तो शेव मोडता. ह्यो बघा मी बिंदास ढवळतय, हवा तसा ढवळतय, मध्ये चमचो घालतय, गोल फिरवतय, वया तसा ढवळतय, आणि तो शेवाचा माझा जराही तुकडो पडत नाही, म्हणजे शेव तुटत नाही. आता आपलं हे उपमा सुटसुटीत मस्त झालेलो आहे. लागता तर इतको भारी ना, की आता तुम्ही हो रविवारी नक्की कराल संडे नाश्ता. पोरांची मॅगी, आपली जुनी मॅगी. चला आता आपली रेसिपी झालेली आहे. आता ही आपली शेवटची कोथिंबीर. ह्या ठेवलंय झाकण. आता आपली रेसिपी झालेली आहे. कोथिंबीर टाकली म्हणजे रेसिपी फायनल झाली. तर गॅस करते बंद. आणि ह्यो उपमा तुम्ही जेवणासोबत खाऊ शकता, किंवा तुम्ही जेवण पोटभरीच हवंय म्हणजे आपण लेमन राईस करतो तसो, आणि परत उपमा करतो मसाले टाकून पण तुम्ही मसाल्या भातासारखं सुद्धा, जर तुम्ही त्या वेळेक ज्या वेळेक मी ठेवलेलंय जशी शेव उकडून तशी डब्यात भरून जर फ्रीज मध्ये ठेवलात, हमखास आठवडाभर राहता. म्हणजे कधी
पाणी टाकल्यानंतर जो सुटसुटीत आता मी घातलेला असला तसो ठेवायचो. तुमका जा व्हया तर करून खावा. मी मागच्या रेसिपीमध्ये म्हणजे जेव्हा वांगा बटाटा केलेला आहे त्याच्यामध्ये मी एक गोष्ट टाकू विसरले होते. त्याचं उत्तर मी दिलंय तुमका सेपरेट म्हणजे गूळ. ह्या रेसिपीमध्ये पण मी एक गोष्ट टाकले नाही. ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्यो असं मोकळं झालं ना तर माका रवत पण नाही हा. किती भारी मोकळ्या पद्धतीने असं आपलं ह्यो शेव उपमा झालेलो हा. अगदी सुटसुटीत, एकदम पण लगदो झालो नाही. एक एक शेव तुम्ही असं मॅगी सारखं उचलून खाऊ शकता. पण ह्यो नक्की करा. मी 3 वेळा केलेलं आहे. माझ्या घरात सगळ्यांका आवडलेली सुटसुटीत. कारण ते म्हणत होते एकदा लगदो खाल्लेले माका आवडलो नाही. कोणाकडे खाल्ल्याने माहिती नाही. पण अशी सुटसुटीत खाल्ल्याने आणि माझी तारीफ केल्याने आणि घरातले तुमची तारीफ केल्याशिवाय राहूचेच नाही. चला त्यासाठी काय करूचा लागतला? परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब